नमस्कार. आजच्या काही पॉझिटिव्ह बातम्यांचा डोस घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी महिलांसाठी. स्वयंपूर्ण गोवा योजनेला 4 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त गोवा सरकारने महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली. यानुसार सरकारी खाती, स्वायत्त संस्था, महामंडळे, यंत्रणा आदी ठिकाणी उपहारगृह चालवण्याचे तसेच खाद्यपदार्थ पुरवण्याचे कंत्राट महिला स्वयंसेवी संघटनांना देण्यात येणार आहे. या योजनेनुसार एका गटाला एकच उपहारगृह चालवण्याची परवानगी असेल. या उपहारगृहात त्यांना दारू व तंबाखूचे पदार्थ विकता येणार नाहीत. तसेच वाजवी आणि सरकारने ठरवून दिलेल्या दरातच खाद्यपदार्थ पुरवणे बंधनकारक असेल. सरकारी सेवेत निवडीसाठी आता कृत्रिम प्रज्ञेचा वापर. नजीकच्या काळात सरकारी सेवेत योग्य उमेदवार निवडीसाठी लोकसेवा आयोगाकडून कृत्रिम प्रज्ञेचा म्हणजेच AIचा वापर केला जाणार आहे. राष्ट्रीय पातळीवर तसा विचार चालू असल्याची माहिती गोवा लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष जुजे मॅन्युअल नरोना यांनी सांगितली. गंगटोक सिक्कीम येथे देशभरातील लोकसेवा आयोगाच्या स्थायी समितीच्या बैठकीसाठी ते गेले होते. या स्थायी समितीचे ते अध्यक्ष आहेत. तेथून परतल्यावर त्यांनी ती माहिती दिली. पुढील बातमी पर्यटनासाठी. गोव्यात सध्या पर्यटनाचा हंगाम चालू असल्याने इस्रायल, कझाकिस्तान येथूनही पर्यटक येणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. त्यामुळे चार्टर विमानांसाठी दाबोळी विमानतळावर 25 स्लॉट्स देखील बुक करण्यात आले आहेत. रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धामुळे रशियातून येणाऱ्या रशियन चार्टर विमानांची संख्या घटली होती व त्यामुळे गोव्याच्या पर्यटनावरही परिणाम झाला होता. मात्र यंदा हे सावट दूर झाले असून यावेळी रशियाबरोबरच इतर देशांचेही चार्टर प्रवासी या महिन्यात येणार आहेत. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी पर्यटन व्यावसायिकांना आहे. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.